जो प्रिंट मेकिंग हा सब्जेक्ट आहे ना, म्हणजे ज्या प्रिंटसाठी मला नॅशनल अवॉर्ड वगैरे मिळाला आहे. तर मी त्याच्यासाठी 10-15 वर्ष त्या मीडियमसाठी दिली आहेत. तर मला वाटलेलं की जर मी पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, तर आता मला जॉब वगैरे करावा लागणार आणि कुठेतरी पुणा, मुंबई वगैरे तसं माझ्या प्री ऑक्युपेशन होतं माझं तसं, की तसं करावं लागणार आहे मला असं. मला आर्टिस्ट व्हायचं आहे एवढं माहिती आहे. ज्याच्यातनं मी अर्निंग करणार आहे, काय करणार आहे, हा पार्टच डोक्यात नव्हता. 2 टाईम जेवण हवं. तर कसं असतं, की एक वातावरणसुद्धा महत्त्वाचं असतं. ग्रॅज्युएशन वगैरे झाल्यानंतर, की आता काय करायचं? आपण आर्ट्स का करतोय? आपण कॉमर्स का करतोय? आता माझा मित्र आर्ट्समध्ये जातो, चला 2 वर्ष काढा. मला ते नॉट इनफ म्हणजे मी ग्रॅज्युएशन केलं ना, ते खूप काही मी शिकलो नाही असं वाटायचं मला. के लक्ष्मा गॉड म्हणून. तर ते तिथे यायला लागले त्या स्टुडिओमध्ये. ज्यांना हल्लीच 4-5 वर्षापूर्वी पद्मश्री मिळालं आहे. कन्सिस्टंटली हेच करतो आहे. ड्रॉइंग, पेंटिंग, एचिंग सगळं एक्सपेरिमेंट्स चालू असतात. मुंबईमध्ये आता कला संचलनालय, सिंधुदुर्गातला एक आर्टिस्ट तिथपर्यंत पोहोचणं डिफिकल्ट आहे. स्वतःची फॅमिली ट्रस्ट फॉर्म केली आहे, होम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून. त्याच्या अंडर मला ना खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत कोकणात, स्पेशली सिंधुदुर्गात. जर गुरुकुल पद्धत घेतली आपल्या भारतातली, तर गुरुच्या घरी राहून जे शिकणं, जसं की भीमसेन जोशीचं उदाहरण घेतलं, वर्ल्ड फेमस मोनालिसा बघितली, तर आर्टिस्ट काही लिहून ठेवलेलं नाही आहे त्याच्याबद्दल, पण ते पेंटिंग स्पीक्स फॉर इटसेल्फ. तेवढी ताकद आहे त्याच्यात. कारण पॉझिटिव्हली जर बघितलं ना, तर किती इन्फॉर्मेशन मिळतं. मी तर YouTubeवरनं असे खूप सारे हॅक्स शिकलो आहे, की आता काही कळत नाही आहे, तर टाईप केलं की कळतं. हां, तसंच आहे. ओके, स्टार्ट करूया. मी श्रीपाद गुरव. मी एक चित्रकार आहे. माझं या चित्रकारीच्या क्षेत्रात पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालेलं आहे. पहिली माझं ग्रॅज्युएशन हे गोव्यात झालं, BFA. आणि त्यानंतर 2 वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशन माझं हैदराबादमध्ये झालं, सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ हैदराबादमध्ये. तर मुळातच लहान असतानापासून याची आवड होती मला, म्हणजे चित्र काढणं स्कूलमध्ये किंवा रंगोली, एम्ब्रॉयडरी ह्या गोष्टी म्हणजे सातत्याने बघत होतो मी, किंवा घरात बहिणी वगैरे एम्ब्रॉयडरी वगैरे करायच्या किंवा त्याच्यात इंटरेस्ट होता. म्हणजे ते कसं ते डिझाईन हे करतात, कसा पॅचवर्क केला जातो, ह्या गोष्टी. मग रांगोळी सारखी गोष्ट. आणि ऑफकोर्स गोव्यात माझं शिक्षण झाल्यामुळे तिथे ड्रॉइंग हा विषय थोडासा सीरियस होता. म्हणजे एक डेडिकेटेड आर्ट टीचर होते आम्हाला त्यावेळी. त्यामुळे तो वीकली फक्त एकच पिरियड असायचा. त्या अर्ध्या तासात काय ते आर्ट शिकवलं जायचं. आणि तिथून मग कसं एव्हरीडे अभ्यास करण्यासोबतच फावल्या वेळेत रीडिंग करून जास्त ड्रॉइंग करणं, पेंटिंग करणं ही मुळातच आवड होती मला. आणि तसं काही प्रॉपर असं आर्ट एज्युकेशन इनिशियल एजमध्ये तसं मिळालं नाही मला. म्हणजे स्कूलमध्ये वगैरे तसं. त्याचसोबत मी जिथे काकांसोबत राहायचो त्यांच्या घरी गोव्यात, ते हेडमास्टर होते स्कूलचे आणि गव्हर्नमेंट स्कूलमध्ये. तर त्यांना पण तशी आवड होती चित्रकलेची. आणि आम्ही जिथे राहायचो, ती जी कॉलनी होती ना, ती टीचर्स सगळे राहायचे तिथे. तर कसं असतं, की एक वातावरणसुद्धा महत्त्वाचं असतं. एखाद्याला जो घडतो, त्याला तुमच्या आजूबाजूला काय घडतं आणि तुम्ही त्या बाबतीत किती सेन्सिटिव्ह आहात. सो यू ग्रास्प ऑल दॅट. आणि त्यांच्याकडून मला इनिशियल धडे मिळाले. म्हणजे त्यांना लक्षात आलं, की ह्याला ड्रॉइंगमध्ये वगैरे इंटरेस्ट आहे. तर ते हळू-हळू मला शिकवायला लागले. म्हणजे त्यांना जे काय माहीत होतं, ते ग्रीड टाकून कसं ड्रॉइंग करायचं, स्केल वगैरे आणि एनलार्ज करायचं, ते वगैरे त्यांनी मला शिकवलं. आणि मग 10वी झाल्यानंतर मला वाटलं की आता फाईन आर्ट्स करायचं. तर ऑफकोर्स गोव्यात आर्ट कॉलेज आहे. मग तिथे मी ठरवलं की तिथे ॲडमिशन घ्यायचं. पण समहाऊ अनफॉर्च्युनेटली 10वी नंतर ते ते तो योग जुळून आला नाही. मग मी
2 वर्ष अशीच म्हणजे हायर सेकंडरी केली. 11वी-12वी आर्ट्स केलं आणि मग माझ्या गोव्यातला जो माझा मावस भाऊ आहे, त्याने स्वतः मला अप्रोच केला, की तू म्हणजे त्याने सगळं हे जुळवून आणलं, की प्रॉस्पेक्टस आणला त्या आर्ट कॉलेजचा वगैरे आणि तिथे ॲडमिशन मिळणं सुद्धा असं म्हणजे खूप कठीण आर्ट कॉलेजमध्ये ते गोव्यात. तर ते मिळालं मला आणि त्यानंतर मग ते फॉर्मल एज्युकेशन आर्टचं तिथून सुरू झालं आणि अकॅडमिक हे म्हणजे पर्स्पेक्टिव्ह, स्टिल लाईफ, नेचर ड्रॉइंग वगैरे ते सगळं जे काय बेसिक आहे ते शिकवलं जातं. पण त्याच्यानंतर ज्यावेळी ग्रॅज्युएशन झालं माझं, त्यावेळी एक स्वतःचा एक आयडिया डेव्हलप होते, की आयडिया डेव्हलप होते आणि कन्फ्युजन पण असतं. ग्रॅज्युएशन वगैरे झाल्यानंतर, की आता काय करायचं? हे ऑफकोर्स सगळ्यांनाच खूप जणांना होतं हा प्रॉब्लेम. तर त्यानंतर मग मी 1 वर्ष परत माझं तसंच गेलं घरी, की काय करू? हा विचार करण्यात. आणि मग परत तोच मावस भाऊ आला माझ्याकडे आणि त्याला कळलं, की मला अजून शिकायचं आहे वगैरे. तर मग परत त्याने इनिशिएटिव्ह घेतला आणि वडिलांना कन्विन्स केलं, की ह्याला आणखीन 2 वर्ष आपण शिकवूया म्हणून 2 वर्ष. तर मग हैदराबादमध्ये आम्ही ट्राय केले आणि तो स्वतः माझ्यासोबत होता त्या प्रोसेसमध्ये सगळ्या ॲडमिशन घेणं वगैरे सगळं. आणि ते सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ हैदराबाद ही अशी एक युनिव्हर्सिटी आहे, की जिथे ऑल ओव्हर इंडियामधून सगळ्या भारत देशातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातनं मुलं तिथे फर्दर स्टडीजसाठी येतात. डिस्टन्स एज्युकेशन किंवा रिसर्च, पी-एच-डी वगैरे सगळं करण्यासाठी. आणि तो एक माहोल जो असतो ना, म्हणजे तिथे कल्चरल एक्सचेंज होतं. म्हणजे आयडियाज किंवा फूड या सगळ्या गोष्टी तिथे वेगवेगळं ते एक वेगळं मिक्स कल्चर पण बघायला मिळतं. आयडियाज, थॉट्स आणि ते खूप इम्पॉर्टंट होतं. मला वाटतं एका आर्टिस्टसाठी ते गरजेचं आहे त्या गोष्टी. तर ती 2 वर्ष मला खूप हेल्प झालं त्या गोष्टी. मी कंपल्सरी असं म्हणत नाही, की ते गरजेचंच आहे. माझ्या दृष्टीने ते गरजेचं होतं. मला ते नॉट इनफ म्हणजे मी ग्रॅज्युएशन केलं ना, ते खूप काही मी शिकलो नाही असं वाटायचं मला. तर अजून शिकायचं आहे. अजून इनफॅक्ट मला त्याच्यात पी-एच-डी पण करायची होती. जो प्रिंट मेकिंग हा सब्जेक्ट आहे ना, म्हणजे ज्या प्रिंटसाठी मला नॅशनल अवॉर्ड वगैरे मिळाला आहे. तर मी ते त्याच्यासाठी 10-15 वर्ष त्या मीडियमसाठी दिली आहेत. तर एखाद्या गोष्टीसाठी ना तो कन्सिस्टन्सी आणि तो वेळ द्यावा लागतो. तर मला वाटलेलं की जर मी पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं तर आता मला जॉब वगैरे करावा लागणार आणि कुठेतरी पुणा, मुंबई वगैरे तसं माझ्या प्री-ऑक्युपेशन होतं माझं तसं, की तसं करावं लागणार आहे मला असं. पण परत कसं झालं, की मी पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर ज्यावेळी 15 दिवस घरी होतो ना, त्यावेळी माझा एक सीनियर मित्र त्याने मला कॉल केला आणि बोलवलं स्वतःकडे म्हणजे आपल्याकडे ये आणि मी काम वगैरे घेऊन गेलो. तर त्याने बघितलं सगळं काम वगैरे आणि मला सांगितलं, की "तुला आता तुला काय करायचं आहे?" मी म्हटलं, "मला काम करायचं आहे." पण असं म्हणजे क्लॅरिटी असते ना, म्हणजे असं-असं होणार आहे किंवा पुढे असं काहीतरी होणार आहे, असं काही माहिती नाही. मला आर्टिस्ट व्हायचं आहे एवढं माहिती आहे. त्याच्यातनं मी अर्निंग करणार आहे, काय करणार आहे, हा पार्टच डोक्यात नव्हता. तर शिकायचं आहे, म्हणजे ह्याच्यात एक्सपर्ट व्हायचं आहे मला, हे एवढंच मला माहिती होतं. आणि मग त्याने आणि इनफॅक्ट त्याच्याकडे चांगला स्टुडिओ होता. गोव्यात तो चांगला एक लहानसा स्टुडिओ जो प्रिंट मेकिंगमध्ये काम करत होता तो विराज नाईक. तो एकच कन्सिस्टंटली काम करायचा आणि त्याचं नॅशनल ह्याच्यात चांगलं इंडियामध्ये नाव वगैरे आहे. तर ती एक गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हणू शकेल. तर त्याने मला सांगितलं, की "तू इथे राहू शकतो माझ्यासोबत" आणि त्याने मला विचारलं, "तुला काय हवं?" काय विचारलं. म्हणजे एखाद्याचं असं हे असतं ना, की डिमांड्स असू शकतात काय. तर मी म्हटलं, की "मला 2 टाईम जेवण हवं" म्हटलं. ओके. तर मग तू राहू शकतो म्हटलं मी. तर तिथे मी 2-3 वर्ष राहिलो त्याच्या स्टुडिओमध्ये आणि सगळी कामं म्हणजे करायचो मी. सगळं क्लिनिंग-बिनिंग स्टुडिओ चांगला ठेवणं वगैरे ते सगळं आणि काय झालं, की ते आम्ही काही प्रोग्राम्स वगैरे केले, पोर्टफोलिओ करणं, गोव्यातल्या आर्टिस्टना घेऊन वगैरे असं एचिंगचे वगैरे, प्रिंट मेकिंगचे वर्कशॉप घेणं, हे ते छोट्या-मोठ्या ॲक्टिव्हिटीज सुरू केल्या त्यावेळी. आणि आता जे वेल नोन आर्टिस्ट इंडियाचे, ज्यांना हल्लीच 4-5 वर्षापूर्वी पद्मश्री मिळालं आहे, के. लक्ष्मा गौड म्हणून.
तर ते तिथे यायला लागले त्या स्टुडिओमध्ये आणि त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे या म्हणजे प्रिंट मेकिंग या ग्राफिक्स ह्याच्यात. अराउंड आता ते 84 इयर्सचे आहेत आणि मला वाटतं त्यांनी 60 वर्ष तरी कन्सिस्टंटली ते या क्षेत्रात काम करत आहेत. सो तिथे मला एक्सटेन्सिव्हली इन डेप्थ शिकायला मिळालं. कारण ते इन बिटवीनमध्ये व्हिजिट करायचे स्टुडिओमध्ये वगैरे आणि त्यांचं प्रिंटिंगचं काम वगैरे व्हायचं. कलर एचिंग वगैरे हे कसं करणं किंवा टेक्निकल पार्ट वगैरे त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. सो असं हे घडत आलं सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मग ते प्रोफेशनल लाईफ सुरू झालं. म्हणजे इथे तिथे एक्झिबिशन्स करणं, कुठे नॅशनल एक्झिबिशन्समध्ये वगैरे पार्टिसिपेट करणं, प्रायव्हेट शोज वगैरे ह्या गोष्टी. गोव्यात परत ते आमचा एक ग्रुप होता सायलेंट व्हॉइसेस म्हणून. ते आमचे कंटेम्पररी आर्टिस्ट गोव्यातले जे. तर आम्ही एक्झिबिशन्स वगैरे करायचो. हॉटेल्समध्ये एक्झिबिशन्स वगैरे करायचो त्यावेळी. आणि त्यावेळी गोव्यात तेवढी अवेअरनेस नव्हती आर्टची. म्हणजे होती, पण असं भरपूर काहीतरी ॲक्टिव्हिटी होणं वगैरे अशा गोष्टी. आता भरपूर काही होतं आहे गोव्यात. सेरेंडिपिटी होतं किंवा गोवा ओपन आर्टसारखी एक ट्रस्ट कशी आहेत ते पण एक्झिबिशन्स वगैरे करतात. खूप काही ॲक्टिव्हिटीज होतात तिथे. आणि बरेचसे इंडियातले आर्टिस्ट गोव्यात येऊन सेटल झालेत आता. कारण ते काम करण्यासाठी चांगली पीसफुल स्टेट आहे. लोक चांगले आहेत, हॉस्पिटॅलिटी चांगली आहे. तर त्यावेळी तसं नव्हतं. आम्ही हॉटेल्समध्ये एक्झिबिशन्स वगैरे करायचो आणि ते कन्सिस्टंटली ह्या गोष्टी सगळ्या घडत गेल्या आणि चालल्या. आता मी कन्सिस्टंटली हेच करतोय. ड्रॉइंग, पेंटिंग, एचिंग सगळं एक्सपेरिमेंट्स चालू असतात. मुळात जर कंपेअर करायला गेलो सिलेबस किंवा अकॅडमिक सिस्टम, तर इथे माझ्या ऑब्झर्वेशनप्रमाणे मी आता इथे बघतोय ना, तर तेवढं महत्त्व दिलं जात नाही आहे. स्कूलमधून तिथे महत्त्व दिलं जात नाही आहे आर्टला, आर्ट ह्या सब्जेक्टला. तर ते मुळातच असायला हवं. जर तुम्ही युरोपमध्ये वगैरे बघितलं तर मुळातच 9 वर्षापासून मुलांना त्यांना कशात इंटरेस्ट आहे ते ऑब्झर्व केलं जातं. एवढं टीचरचं तिथे कॉन्ट्रिब्युशन आहे की ते बघतात. म्हणजे ह्याला म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे, कशात इंटरेस्ट आहे. तर तसं अकॉर्डिंगली गायडन्स केलं जातं. नाही की तुला जिओग्राफी शिकायलाच हवी, जरी इंटरेस्ट नाही तरी तू शिक. पण त्याचं ॲप्लिकेशन कसं करायचं, काय करायचं हे पण माहिती असायला हवं. असं ब्लाइंडली कुठचंही शिक्षण घेणं, मला तर वाटतं हे सगळं आता आपण जर एज्युकेशन सिस्टमचं बोलायला गेलं तर ब्रिटिश अकॅडमिसिझमच आपण फॉलो करतोय भारतात. खूपशा अननेसेसरी गोष्टी आपण त्याच्यात वेळ जास्त घालवतो. जर गुरुकुल पद्धत घेतली आपल्या भारतातली, तर गुरुच्या घरी राहून जे शिकणं, जसं की भीमसेन जोशीचं उदाहरण घेतलं. कुठचं कॉलेज नाही, काय नाही, काय नाही, फॉर्मल एज्युकेशन नाही, काय नाही. पण आवड, ती तळमळ आणि ती भूक, गुरुच्या घरी राहून ते शिक्षण घेणं हवं तेच. अननेसेसरी गोष्ट. आणि आताच्या मुलांमध्ये पण मी बघतो ना, की झालं ना ग्रॅज्युएशन किंवा काही, आपण आर्ट्स का करतोय? आपण कॉमर्स का करतोय? त्यांना माहीत नसतं. पालक ठरवत आहेत. त्यांना काय हवं आहे? त्यांना कशात इंटरेस्ट आहे? त्या गोष्टी त्यांना द्या. तसं नाही आहे. आता माझा मित्र आर्ट्समध्ये जातो. "हां, चला 2 वर्ष काढा." मी पण जातो आर्ट्समध्ये. पण पुढे काय? परत प्रश्न उद्भवतात. आणि अनएम्प्लॉयमेंट तर आहेच भारतात आपल्या. तर आणि मुलांना गाईडन्स पण तसा होत नाही आहे. करियर गाईडन्स वगैरे ह्या गोष्टी मला वाटतं नंतर कळण्यापेक्षा लहान असतानाच कळायला हवं आणि तेव्हापासून सुरुवात व्हायला हवी. कारण जर पिकासोचं वगैरे उदाहरण घेतलं ना, आर्टिस्ट फेमस, वर्ल्ड फेमस, तर तो 9व्या-10व्या वर्षातच रिअलिस्टिक पेंटिंग करायचा, की जी आता आम्हाला आर्ट कॉलेजमध्ये जाऊन आम्ही 25व्या वर्षी करू शकतो. कारण तिथे कसं की ते कल्चर आहे आर्टचं. आणि तिथे आई-वडील, पॅरेंट्स मुलांना एव्हरी वीक ते एखाद्या म्युझियममध्ये घेऊन जाणार, एखाद्या नॅचरल हिस्ट्री म्युझियममध्ये घेऊन जाणार. सो असे संस्कार होणं पण गरजेचं आहे. कारण त्यामुळेच तो इंटरेस्ट डेव्हलप होतो ना. आपण कुठे घेऊन जातो आहे मुलांना. माझ्या बाबतीत तसं नव्हतं. फक्त माझ्या बाबतीत कसं झालं, की मला ते वातावरण मिळालं तसं. कारण जिथे मी लहान असताना राहायचो गोव्यात, त्या ठिकाणी सगळे शिक्षक आणि त्याच्यात एक होते, की ते पण टीचर होते. हर्मल पंचक्रोशीमध्ये ते. तर ॲडव्होकेट होते आणि त्यांना आर्टमध्ये इंटरेस्ट होता आणि ते टीचर होते. असं म्हणजे त्यांच्याकडून पण असं बघून शिकणं, स बऱ्यापैकी तिथे भजन हा प्रकार किंवा अ, तो रियाज वगैरे ह्या गोष्टी शेजारीच व्हायच्या माझ्या. सो एक अलाइनमेंट कशी होती म्हणजे
तसं एन्व्हायर्नमेंट पण महत्त्वाचं आहे. डायरेक्टली सरकार म्हणू शकत नाही, पण ते पॉलिसीज आहेत ना, त्या जबाबदार आहे याच्यासाठी. जे डिझाइन केलं जातं सिलॅबस, ते चुकीचं आहे असं वाटतं मला कुठेतरी. म्हणजे जे फंडिंग आहे ना, ते इम्पॉर्टंट आहे आणि म्हणजे मला वाटतं ते सरकारने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. आता नेरूर हा कलाकारांचाच गाव, सगळे जे म्युझिशियन्स मग तर तिथे म्हणजे लक्ष द्यायला हवं तिथे. काहीतरी सरकारने करायला हवं असं वाटतं. नाहीतर ते त्यांच्या ट्रेडिशनल, कन्व्हेन्शनल पद्धतीने ते साजरं करतायत चांगली गोष्ट आहे. पण अजून ते पुढे न्यायला हवं सरकार. कारण कुठेतरी त्यांना फंड्स म्हणजे टॅलेंट खूप आहे, पण ते फंडिंग केल्याशिवाय तो आणखीन पुढे जाऊ शकत नाही. एक्सपेरिमेंट्स होऊ शकत नाहीत. कारण कुठचाही एक्सपेरिमेंट करायला परत पैसा हवा, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हवं. त्या गोष्टी मिळत नाहीयेत. सो कुठेतरी ते रेस्ट्रिक्शन आहे. किंवा असं म्हणू शकतो, की आता आपल्या दिल्लीमध्ये जी परेड होते 26 जानेवारीला वगैरे, का नाही आपल्या नेरूरचे जे ती आर्टिझन्स आहेत, ते का नाही करू शकत तो टॅब्लू आपल्या महाराष्ट्राचा? करा एक्सपेरिमेंट, त्यांना द्या. ते करू शकतात. तुम्ही सगळं पुरवा त्यांना. का नाही करू शकत? तेवढं टॅलेंट आहे. पण हे कुठेतरी सगळं त्या प्रकारे होत नाहीये. शोधावे लागतायत आर्टिस्ट वगैरे. हो. म्हणजे इनफॅक्ट आता गोव्यात तर कसं आहे, की जे डायरेक्टरेट ऑफ आर्ट अँड कल्चर म्हणून जे आर्टसाठी एक डेडिकेटेड जे डिपार्टमेंट आहे ना, ते ह्या गोष्टी सगळं करतात. लोकोत्सव किंवा आणखीन काय-काय आर्ट रिलेटेड आहे. तसं तेवढं ॲक्टिव्ह मला वाटत नाही महाराष्ट्रात आहे. असेल, पण ते परत खूप साऱ्या गोष्टी आहेत. डिस्टन्स मॅटर होतं. ते मुंबईमध्ये आता कला संचलनालय आहे. सिंधुदुर्गातला एक आर्टिस्ट तिथपर्यंत पोहोचणं डिफिकल्ट आहे. सो आपल्या इथे सुद्धा सिंधुदुर्गात सुद्धा कला अकादमी गोव्यात जशी आहे, तसं काहीतरी एक संकुल असायला हवं, की जिथे सगळ्या स्ट्रीममधले आर्टिस्ट एकत्र येतात किंवा कलाकार, नाटककार असं. तसं ॲक्टिव्ह सरकारकडून काहीच होत नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात अजून एक आर्ट गॅलरी पण नाही आहे. कुठे दाखवू शकतो आपण. आर्टसाठी असं काही नाही आहे. आता मला तरी असं वाटतं की कुणाची वाट बघून आता काही होणार नाही आहे. सगळ्या आर्टिस्टनी एक युनाईट होऊन काहीतरी ऑर्गनायझेशन वगैरे करायला हवं कोकणातले आता, असं वाटतं मला. सो त्या ह्याने माझा एक छोटंसं हे म्हणजे मी एक स्वतःची फॅमिली ट्रस्ट फॉर्म केली आहे, होम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून. त्याच्या अंडर मला ना खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत कोकणात, स्पेशली सिंधुदुर्गात. तसं बघायला गेलं तर टॅलेंटेड मुलं खूप आहेत, पण त्यांना एक प्रॉपर आर्ट स्कूल पण नाही आहे. सो इनिशियली मला ते स्मॉल स्केलवर आर्ट कॉलेज वगैरे करायची माझी इच्छा आहे. बघूया कसं होतं ते. पण आर्टिस्टने इथल्या युनाईट होऊन काहीतरी करायला हवं. म्हणजे जसं की एखादं आर्ट फेस्टिवल छोटंसं, की जिथे सगळे येतील 1-2 दिवसाचं आणि ज्या जागेवर आपलं जे काय आपण करतो, आता ती चित्रकथी वगैरे, लोकांना दाखवायला हवं. म्हणजे माहिती नाही, आता हे तुमचं चॅनल आहे, दाखवल्यामुळे पोहोचणार आहे. सो आता नॉट नेसेसरी की सगळे येऊ शकतात एकत्र, पण कोणीतरी तो इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना एकत्र आणायला हवं आणि काहीतरी करायला हवं आणि नंतर मग सरकारकडे जायला हवं असं वाटतं. कारण सरकार मुद्दाम वगैरे येणं वगैरे ह्या गोष्टी एकत्रित होऊन केलं तर त्याच्यात जरा काहीतरी होऊ शकतं. परत कसं होतं की अनफॉर्च्युनेटली मी आता एकटाच पडतो इथे. कळलं. परत-परत मला गोव्यात जावं लागतं कारण की तिथे काहीतरी होतंय आणि इथे मी प्रयत्न करतोय, खूप प्रयत्न करतोय. म्हणजे काही अशी मुलं येतात माझ्याकडे, पण त्यांना थांबायला वेळ नाहीये. म्हणजे पेशन्स ह्या फील्डमध्ये एक खूप महत्त्वाचं आहे. काय माहिती आहे, की आता कसं आहे, ज्या दिवशी तुम्हाला जॉब मिळाला ना, त्या दिवशी तुम्ही सेटल झाला. तुम्हाला माहिती आहे की 31 दिवसानंतर पगार मिळणार. याच्यात तसं नाही आहे. 30 वर्ष लागू शकतात. कन्फर्म असं नाही आहे. पण शेवटी कसं प्रयत्न, सातत्य, त्या गोष्टीची आवड जर ठेवून अप्स अँड डाऊन हे सगळ्या ह्याच्यात असतात. पण फोकस राहणं महत्त्वाचं आहे. पेशन्स खूप ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि त्या गोष्टी आता मला मुलांमध्ये म्हणजे तेवढे पेशन्स दिसत नाही आहेत. कारण काही 2-3 मुलं वगैरे माझ्यासोबत काम करायची. काही दिवस काम करतात ते पण कंटाळतात, जातात. आवड आहे, पण आता तो एक मोठा टास्क आहे, की त्यांना कसं फोकस ठेवणं. आता मोबाईल हे ते रील्स खूप सारं डिस्ट्रॅक्शन आहे. फॉर्च्युनेटली त्यावेळी आमच्या वेळी ह्या गोष्टी नव्हत्या. पण ह्याचा बेनिफिट सुद्धा खूप आहे या गोष्टींचा. पॉझिटिव्हली जर बघितलं ना, तर किती इन्फॉर्मेशन मिळतं. मी तर YouTubeवरनं असे खूप सारे हॅक्स शिकलोय, की आता काही कळत नाहीये, तर टाइप केलं की कळतं, हां, कसं सॉल्व्ह करायचं. सो तसा वापर व्हायला हवा YouTubeचा. नाही की फक्त एंटरटेनमेंट. कितीतरी चांगल्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे अवेअरनेसच नाही आहे ना, तुम्ही कसं इंटरेस्ट डेव्हलप करणं महत्त्वाचं आहे पहिली म्हणजे. असंच काहीतरी आपण उगाच शिकायला जात नाही ना. ज्याची आवड आहे तेच आपण शिकायला जाणार. ते मुळात आवड कशी निर्माण करायची, तर ते मला वाटतं की ते स्कूलमध्येच व्हायला हवं. किंवा एखादं आता घरी पण आता कार्पेंट्रीचं जर उदाहरण घेतलं ना, तर घरात कोणतरी कार्पेंट्री करतोय, आपलं वडील वगैरे, मुलगा शिकणार, बघून बघूनच शिकतो. सगळंच बदललेलं आहे आता. क्वचित बघा ना, आपल्या कोकणात रायटर्स किती आहेत आणि AI पण आले आता. इन्स्टंट जर काही गोष्ट मिळत असेल, तर
कशाला 10 तास बसून ते ते काम करायचं? लगेच मिळतंय तर ते चांगलंच आहे. पण ते शेवटी टेम्परामेंटवर आहे ना. एखादा आता जर कंटेम्पररी आर्ट सीन भारताचा जर बघितला ना, कंटेम्पररी आर्ट सीन, तर खूप एक्सपेरिमेंट्स होतात इन टर्म्स ऑफ व्हिडिओ इन्स्टॉलेशन्स, कल्चरल इन्स्टॉलेशन्स, हे ते वगैरे. म्हणजे एवढं ते लिटरली बेस झालं, म्हणजे लिटरेचर बेस झालंय, की ते प्युअर आर्ट असं राहिलं नाही. म्हणजे तुम्हाला खूप आर्टिक्युलेट करावं लागणार, तुम्हाला खूप बोलावं लागणार ह्याच्याबद्दल. काय गरज आहे? आता जस्ट तुम्ही एखादी कलाकृती वर्ल्ड फेमस मोनालिसा बघितली, तर आर्टिस्ट काही लिहून ठेवलेलं नाही त्याच्याबद्दल, काही नाही. आर्टिस्टबद्दल तेवढं माहिती आहे, तो सायंटिस्ट होता, जीनियस होता, हे होता, ते होता. पण ते पेंटिंग स्पीक्स फॉर इटसेल्फ. तेवढी ताकद आहे त्याच्यात. कारण जर खूप रिसर्च पण झाले त्याच्यावर, ॲप्लिकेशन हे त्या गोष्टी. तर ह्या गोष्टी अनुभवाने येतात. त्या फील्डमध्ये एक सातत्य ठेवून ते केल्यानंतर त्या गोष्टी होतात. इन्स्टंटली मोनालिसा एका दिवसात झाली असती तेवढं मला नाही वाटत, की ती वर्ल्ड फेमस झाली असती, असं नाही आहे. कारण इन दॅट त्या पिरियडमध्ये खूप साऱ्या गोष्टीतनं तो आर्टिस्ट गेला आहे. ते टाईम टू टाईम आपल्या स्टेट ऑफ माइंडचा हे होतो चित्रावर. तसं ते खूप लेयरने झालेल्या असतात गोष्टी. हो. आपल्या भारतात जी प्राचीन जी कला आहे, म्हणजे जर इंडियन मिनिएचर्स जर बघितल्या, राजस्थानी, पहारी, बुंदी वगैरे, मुघल मिनिएचर्स वगैरे, तर त्याचं कंपॅरिझन वेस्टर्न आर्टशी होऊ शकत नाही आणि ते कंपेअर करू शकत नाही. कारण तो टोटली वेगळा अप्रोच, वेगळा माइंडसेट आणि वेगळी आयडिओलॉजीने वेस्टमध्ये काम केलं जायचं. तिथे नॅचरलिस्टिक, क्लासिकल अंडरस्टँडिंगने, रिअलिस्टिक वगैरे तशा गोष्टी. तर भारतात तसं नाही. भारतातलं जे मिनिएचर वगैरे होतं ते तिथे रिदम, पोएटिक ज्या गोष्टी आहेत किंवा एस्थेटिक्स, ह्या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं. जर तुम्ही खजुराहो किंवा अजंठा, एलोरा बघितलं, तर ते आपण कंपेअर करू शकत नाही त्यांच्याशी. ते इट्स स्टँड्स फॉर इट्स ओन क्वालिटीज. हो, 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 हो. हो, कारण तसं त्यांच्याबद्दल खूप लिहिलं गेलेलं आहे. कॉलेजमध्ये पण त्यांच्याबद्दलच जास्त म्हणजे शिकवलं जातं, कारण खूप अवेलेबल आहे. इंटरनेटवर खूप अवेलेबल आहे. खूप सारी पुस्तकं, डॉक्युमेंटेशन त्यांचं व्यवस्थित आहेत. कारण ब्रिटिश लोक त्या गोष्टीमध्ये खूप चांगले होते. डॉक्युमेंट करणं, आपल्या इकडच्या गोष्टी तिथे नेऊन ठेवून म्युझियममध्ये ठेवणं. त्यांना माहिती आहे त्यांची किंमत. आम्हाला अजून कळत नाही. काय ठेवायचं? हे आता आर्किटेक्चर आपलं जुनं उदाहरण जर घेतलं तर आता इथे रिनोव्हेशन होणार आहे, व्हायचं आहे. पण असा प्रोजेक्ट आहे की काँक्रीट घालायचं वगैरे, हे ते एकदम चकाचक करायचं. पण ह्याच्यातली ब्युटी आणि एस्थेटिक्स कळत नाहीये म्हणून ते असं विचार करतात. त्यांची पण चूक नाहीये. कारण व्हिजनच नाहीये ना, म्हणजे ट्रेन करावं लागतं. इव्हन नाही ते ह्याचं झोळंबे गावातलं माऊली मंदिर वाटतं ते. ते जे कावी आर्ट होती आणि तिथले लोक गावातले त्यांना ते रिनोव्हेट करायचं आणि सगळं काँक्रीट करून ते वगैरे तसं करायचं आहे. आणि तिथे अख्ख्या भारतातली लोकं येतात ते बघायला कावी आर्ट. आणि आता तर कावी आर्टला भरपूर हे केलंय. गव्हर्नमेंटने लक्ष दिलंय. कारण खूप साऱ्या गोष्टी त्या कावी रिलेटेड होत आहेत गोव्यात आता. रिसर्च वगैरे होत आहेत. त्यामुळे कुठेतरी सरकारने लक्ष देऊन त्याला GI वगैरे टॅग वगैरे मिळाला आहे. इथपर्यंत पोहोचले ते. आणि आपल्या मंदिराने इथे पण आहे कावी. हो, सिलिंगवर आहे. पण ते व्हाईट वॉश केलेलं आहे. नाही, बरी गोष्ट म्हणजे तुमच्या हे पण एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन आहे. चांगली गोष्ट आहे. कारण ते लोकांपर्यंत पोहोचायला हवं. इट्स अ व्हेरी पॉवरफुल टूल झाले आता. आता जर बघितलं की मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये लाईक मुंबई, बँगलोर, दिल्ली, जर रिअल इस्टेट हा जो हे जे होतं आहे सगळं कन्स्ट्रक्शन्स वगैरे, तर लोकांना काहीतरी हवं आपल्या भिंतीवर, जे की आपण संपूर्ण दिवसातून काम करून आल्यानंतर इथे बघितलं किंवा ते असं प्लेझंट वाटायला हवं, बरं वाटायला हवं. आणि अशा प्लस त्याच्यात मग आता नवीन घर बांधल्यानंतर इंटिरियर डिझायनिंग हा एक हे आहे. लोकांना व्यवस्थित जरा म्हणजे चांगलं दिसायला हवं, हा रंग इथे, तिथे, तिथे. मग ते इंटिरियर डिझायनरचं जॉब येतो तिथे. किंवा पेंटिंग म्हणजे घरात लावण्यासाठी पेंटिंग चांगलं चांगलं वाटतं. ह्या गोष्टी सिटीजमध्ये चांगल्या प्रकारे होतात आणि तिथे चांगला डिमांड आहे. प्लस ॲनिमेशन इंडस्ट्रीमध्ये आर्ट म्हणजे जे फाईन आर्ट्स वगैरे करतात, खूप स्कोप आहे. डिझाईन क्षेत्रात खूप स्कोप आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप स्कोप आहे. हो, पण हे जे प्रोफेशनल आर्टिस्ट हा एक वेगळाच रूट आहे. तर कसं आहे की पॅटर्न असा नाही आहे. पण तुम्ही काम करता, सायमल्टेनियसली तुम्ही कुठेतरी गॅलरीजमध्ये दाखवता आणि त्यावेळी तिथे तुम्हाला तुमचं चित्र कुणाला तरी आवडतं. मग तो एक घेतो
तो आपल्या घरात लावतो. तर तिथे त्याचे 4 मित्र येतात. तर त्यांना पण वाटतं, की असं चित्र ह्याच आर्टिस्टचं आपल्याकडे पण हवं. मग ते एक त्यांचं सर्कल असतं. गॅलरी वगैरे हे सांगतो मी सिस्टम. तर मग ते लोक मग विकत घ्यायला लागतात. मग ते कलेक्शनमध्ये जातं. असं मग तो स्प्रेड होतो. म्हणजे त्याच्यासाठी सायमल्टेनियसली एक्झिबिशन्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे. वेगवेगळ्या सिटीजमध्ये पार्टिसिपेशन महत्त्वाचं आहे. इंटरनॅशनल काही बिनायलेज, त्रेनायलेज ह्या गोष्टी आणि आता जसं की शेअर मार्केट आहे ना, तसंच आर्टिस्ट काय करतो याच्यावर त्याचे जे कलेक्टर्स आहेत, म्हणजे त्याचे पेंटिंग जे घेतात, ज्याच्यात इन्व्हेस्ट करतात, त्यांची बारीक नजर पण असते. तो काय करतोय? मग कशात कुठच्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं? कुणाची पेंटिंग्स घ्यायची? फक्त एक वेगळं ती एक लॉबिंग कशी आहे? मग ते ऑक्शन हाऊसेस वगैरे हा प्रकार आहे. मग आता माझ्याकडे एवढे हुसेन आहेत समजा, तर अजून हुसेनची प्राईस वाढवायची आहे. मग ते ऑक्शनमध्ये जाणं. हल्ली तर 48 करोडला ते अमृता शेरगिलचं वगैरे ऑक्शनमध्ये गेलं. आपले भारतीय आर्टिस्ट सदबीस, क्रिस्टीज सारखे ह्या गोष्टी म्हणजे मी त्या दृष्टीने काम करतोय. म्हणजे टोटली कमर्शियल असं नाही. पण आपण चित्र काढतो, पण त्याची व्हॅल्यू पण कशी वाढवायची ते आपल्यावर आहे. आता म्हणजे जर अ, गरज आहे मला 50,000ची, मी विकू शकतो. पण माझ्याकडे 5,000 आहेत आणि मी एक 5 महिने काढू शकतो. पण ते पेंटिंग माझ्याकडे ठेवू शकतो. आय वुड प्रिफर दॅट. खूप साऱ्या खूप बारकावे आहेत ह्याच्यात आणि काही म्हणजे सेकंड पार्ट मी बोलतोय, की कमिशन वर्क्स पण असतात. म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये म्युरल करणं किंवा खूप सारं स्कल्पचर किंवा कमिशन वर्क्स पण असतात. इट डिपेंड्स म्हणजे आर्टिस्ट करू शकतो, करू शकत नाही ते त्याच्यावर आहे. टीप म्हणजे ती स्टडी आहे, मार्केटची स्टडी आहे. काय चालतं अकॉर्डिंगली तशी इमेजरी, तसं ओव्हरऑल पेंटिंग तसं दिसणं. हो, मॅक्सिमम आता भारतात तरी असेच काम करतायत आर्टिस्ट. म्हणजे डेकोरेटिव्ह पीसेस होतायत जास्त. कारण सेल होतायत कोर्स. मग ते करतायत. पण एक सीरियस आर्ट म्हणजे ज्याच्यातनं काहीतरी एक आता एक्झाम्पल देतो मी, की ज आर्टिस्ट जे करतो ना, तो स्वतःला एक्सप्रेस करतो त्याच्यात. बरोबर. तो पार्ट जास्त असायला हवा त्याच्यात. तर पिकासोने ज्यावेळी गेर्निका केलेलं, तर त्यावेळी वर्ल्ड वॉर चालू होता. तर त्याला तो एवढा फील झाला म्हणजे वॉर आहे ना, तर ते त्याने मांडलं थ्रू इमेजरी. तो हॉर्स, लॅम्प हे ते वगैरे सगळं इमेजरी घालून त्याच्यामध्ये वॉर दाखवलं त्याने. म्हणजे ते फिलिंग. आता जे पेंटिंग्स वगैरे आपण डेकोरेटिव्ह वगैरे बघतो ना, त्याच्यात त्या गोष्टी नाही आहेत. त्या लोकांच्या डिमांडसाठी तसं केलं जातंय ते. हाच फरक आहे. आर्टवर्क म्हणजे फुल्ली लोडेड असायला हवं तुमच्या फिलिंग्सने. म्हणजे काही असं रेस्ट्रिक्शन्स असू नये, की ते असंच व्हायला तसंच व्हायला हवं. असं फॉर्म्युला बेस्ड असं आर्ट होऊ शकत नाही, असं वाटतं मला. एक्झॅक्टली. मी म्हणून मुद्दाम ते पाठवलंय. लहान मुलं बघा ना, म्हणजे पिकासोचं एक स्टेटमेंट आहे, की तो म्हणतो, की वर्ल्ड फेमस आर्टिस्ट. तर इट टूक मी 60 इयर्स टू पेंट लाइक टू ड्रॉ लाइक अ चाइल्ड. शेवट तो लहान मुलांसारखं ड्रॉइंग करायचा. म्हणजे रिअलिस्टिकपासून सगळं त्याने इझम्समध्ये काम केलंय. सरिलिझम, इम्प्रेशनिझम, हे दादाइझम सगळं त्याने त्यांच्यासारखं काम केलंय आणि मग तो एका ह्याच्यावर पोहोचला, की चाइल्डसारखं म्हणजे लहान मुलांसारखं, इनोसंट. इव्हॉल्व होतो आर्टिस्ट. ते आणि ज्यावेळी एखाद्या आर्टिस्टबद्दल शेवटी हे केलं जातं, त्यावेळी त्याचं इव्हॉल्युशन बघितलं जातं डिकेड्समध्ये. 10 वर्ष त्याने काय केलं, हे केलं. असा अभ्यास व्हायला हवा आणि त्या प्रकारचं आर्ट करायला हवं आर्टिस्टने. नाही की टोटली कमर्शियल. थोडं आपल्याकडे पण आपलं असं आतलं काहीतरी ओतायला कळायला हवं. नाहीतर प्लास्टिकसारखं. नाहीतर आर्टिस्ट होऊ नये. आर्टिस्ट कशाला व्हायचं? आपण पैसे कसेही कमवू शकतो. मला एक्सप्रेस करायचं आहे म्हणून मला आर्टिस्ट व्हायचं आहे आणि ते मला असं करता येतं, पेंट करता येतं म्हणून मला आर्टिस्ट व्हायचं आहे. व्हॅन गॉग वगैरे तुम्हाला माहिती असेल कदाचित. एक पण पेंटिंग विकलं नाही. पण ज्यावेळी मी त्याच्याबद्दल कॅनव्हास म्हणून एक पुस्तक, एक छोटंसं बायोग्राफी मराठीतच वाचली आणि त्याचं लाईफबद्दल इन शॉर्ट मी जे वाचलं ना, मूव्हीज पण आहेत, पिक्चर पण आहेत त्याचे काढलेले. मी रडत-रडत वाचत होतो त्याची गोष्ट. म्हणजे काय तळमळ असते, काय भूक असते एक्सप्रेस करण्याची. खूप वाईट परिस्थितीतून गेलाय तो. फेलियर्स, प्रेमात फेलियर, ह्याच्यात रिलेशनशिप फेलियर, त्याला सपोर्ट करणारा आता सपोर्ट सिस्टम म्हणून तुम्हाला एखाद्या आर्टिस्टला गॅलरी वगैरे सपोर्ट करते. तू हे कर, ते कर, आम्ही सपोर्ट करतो, फंड करतो. असं प्रायव्हेट हे गॅलरीज वगैरे करतात. पण त्यावेळी तसं काही नव्हतं. तरी पण आर्ट करत होता. का करत होता? सो ते एक्सप्रेशन लेव्हलवर यायला हवं आर्टिस्टने. आपण कमर्शियल ह्याच्यात जाऊन एकदम ना वेगळ्याच लेयरमध्ये जातो. ओढले जातो. डिमांडसाठी आपण तसं काम करतो. आणि त्यावेळेचा काळ पण वेगळा होता. ते पण आहे. आता व्हॅन गॉगसारखं जगू शकत नाही कोण तेवढं. कमर्शियली पण विचार करावाच लागतो. सो अगेन इट्स अ ट्रिक. म्हणजे प्रत्येक जणाच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असतात. तसं बघायला गेलं तर कठीण आहे. माझ्यासाठी तरी मला 15 एक वर्ष लागली
कंटिन्युअस म्हणजे सेट व्हायला म्हणतात ना ते सेटल व्हायला. हो, हो. नाव व्हायला पण वेळ लागतो. मुळात मला माहिती नव्हतं, की चित्र काढून ते विकून मी चालवू शकतो माझं रुटीन हे. हे माहितीच नव्हतं मला. मधल्या काळात कोरोना वगैरे ह्या गोष्टी आल्या त्यामुळे आर्ट हे कसं आहे सगळ्या गरजा संपल्यानंतर कोणाला तरी आर्टची गरज भासते. असं आहे. त्यामुळे ते खूप डिफिकल्ट फील्ड आहे.